काय केलं का आम्ही कुठं हे करायचं मला म्हणते हे करताच येणार मला कसं काय काय करायचं हं? काय करायचं काय मॅशन दिसत असतं हे लावायचं असं इकडं पण याच्यात दिसत नाही का म्हणून काय कसा मागायचा मी ते पाहतो. त्या माणसाने काय केलं का आम्ही बाथरूम मध्ये राहिला मला जायचं होतं बाथरूमला मला डिफाऊन लागलं मग बाकी म्हणजे भरून टाकायचं आणि जायचं. गडबड अंड्यान बाहेर केलं बस उभी त्याच्यात